संपली होती, संपली सासूबाई संपली. तुला आज रात्रीपर्यंतची मुदत दिली होती मला आणि साहेबांना एकत्र आणायचं म्हणून, केलंस का तू? तुझ्याच्यानं काही एक होत नाही, कळलं ना? तू फक्त बडबड करते, काम तर एक धड होत नाही. जाऊ दे आता, जे काही करायचं असेल तर मलाच करावं लागेल ना. मीच करते काही ते. आता काय ऐका माझ नाही म्हणजे बापूसाहेब तुमच्यावर रागवलेत ते मी समजू शकते, पण बघ ना मी तर सुरेखा मावशींपासून दूर ठेवलं ना, त्याचा काय उपयोग आहे? त्यांना तर मनवावं लागलच ना, त्यांना म्हणू नये ना, लय अवघड गोष्ट आहे, लय कठीण आहे ते. होऊ शकत म्हणजे बघा, माझ्याकडे एक आयडिया अशी आहे की मी उद्घाटनाला जाताना सुरेखा मावशींना घेऊन जाईन. म्हणजे कसं आहे, तुम्हाला बापूसाहेबांना म्हणवायला जरा येळ मिळेल, हा भरपूर येळ मिळेल, जरा काय मग तुम्ही मस्त म्हणवा त्यांना. माझा ना आता कुणावर विश्वास नाही, कुणावर म्हणजे काय, तुझ्यावर तर नाहीच आहे पण कुणावरच विश्वास नाही आता माझा, काही बोलणार नाही. ऐका नाही, एक चान्स द्या ना मला, म्हणजे रिक्वेस्ट करते मी, प्लीज प्लीज. बस बस, एवढं आता काय अगदी प्लीज प्लीज करायची काही गरज नाहीये, ठीक आहे? एक संधी देते तुला आपण शेवटची शेवटची. थँक्यू. काय करायचं ना ते उद्या फोनवर सांगते तुम्हाला. बरं, आणि ते हे ती तुमची ती पाणी न पिण्याची अट ती तेवढी इसरा बरं प्लीज. तुला काय वाटलं? म्हणजे मी पाणी नाही पित, म्हणजे पाणी न पिता राहते मी, एवढी कखोळी तू. तुला घाबरवायला बोलले होते. तुम्ही तर पक्क्या माझ्या सासूबाई निघाला तो. पिंकीला फक्त एकच व्यक्ती मामा बनवू शकते, ती म्हणजे माझ्या डिअर फुल सासूबाई. हे बघ, मला काही माहित नाहीये त्या इनॉग्रेशन फंक्शनच्या इकडे, तुला मी टेक्निशियनचं काम मिळवून दिलंय, त्यामुळे तुझी जी जगप्रसिद्ध ख्याती आहे ना की मी कधीच चुकत नाही कुठेच चुकत नाही वगैरे, ते तिकडे पण जप जरा. फंक्शनच्या तिथे पिंकीने बटन दाबल्या दाबल्या तिचं अवतार कार्य संपलं पाहिजे, कळतंय का तुला? उद्याच्या पेपरात बातमी छापून आली पाहिजे की आडगावचे सरपंच पिंकी धोंडे पाटील यांचा विजेचा धक्का लागल्यामुळे जागीच मृत्यू, शोकाकुळ समस्त आडगाव, कळलं का? हा, आणि मला चुकूनही फोन करायचा नाही, तू ते तुझं काम फत्ते केलंस ना माझ्यापर्यंत पोहोचणार आहेच ते, कळतंय तुला? पैसे पैसे, अरे पैसे तुझ्या अकाउंटवर ट्रान्सफर करीन रे बाळा, आधी काम तर कर ना नीट. ठेव फोन.